एस पी बालसुब्रमण्यम यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. सुप्रसिद्ध गायक एस पी बालसुब्रमण्यम यांचे काल कोरोनाने चेन्नईमधील हॉस्पिटलमध्ये निधन झाले होते. त्यांच्या निधनाने संगीत क्षेत्र तसेच त्यांच्या संगीतप्रेमी चाहत्यांना धक्का बसला होता. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरही हॉस्पिटल तसेच त्यांच्या घरी त्यांचे अंतिम दर्शन घेण्यासाठी गर्दी उसळली होती. आज दुपारी 12:30 सुमारास त्यांच्या शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले. पद्मश्री पद्मविभूषण सन्मानाने सन्मानित एस पींना पोलिसांनी 72 बंदुकाच्या फैरी झाडून सलामी दिली. चेन्नईपासून 34 किलोमीटर दूर असलेल्या त्यांच्या फार्म हाऊसमध्येच त्यांचे अंतिम संस्कार झाले. चेन्नई ते फार्म हाऊस या मार्गावर नागरिक फुले घेऊन उभे होते. या संपूर्ण रस्त्यावर संगीतप्रेमींनी फुलांचा सडा टाकून एस पींच्या पार्थिव जात असलेल्या गाड्यांच्या ताफ्यावर फुले उधळून आपल्या लाडक्या गायकास श्रद्धांजली वाहिली. काल चेन्नईमध्ये अनेक राजकीय नेते कलाकार संगीतकार यांनी कोरोनाची पर्वा न करता त्यांचे अंतिम दर्शन घेतले. तमिळनाडूचे मुख्यमंत्री पलानीस्वामी यांनी श्रद्धांजली वाहून शासकीय इतमामात त्यांचे अंत्यसंस्कार करण्याचे आदेश दिले होते. तमिळनाडूचे नेते एम के स्टॅलिन यांचे सुपुत्र उद्यनिधी तसेच चित्रपट अभिनेते विजय यांच्यासह अनेकांनी साश्रनयनांनी लाडक्या गायकास श्रद्धांजली वाहिली.